हॅलो फ्रेंड्स, आपल्या सर्वांचे टेस्टी फीवरमध्ये मनापासून स्वागत आहे। तर आज आपण बघणार आहोत रेस्टॉरंट स्टाईल व्हेज नूडल्स। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। तर इथे मी पत्ता गोबी घेतलेली आहे, अशी लांब लांब स्लाइस करून घेतलेली आहे। हे पहा, बघू शकता। इथे मी अद्रक घेतलेलं आहे, आलं असे बारीक तुकडे करून घेतले आहेत। तुम्ही जर आलं लसणची पेस्ट घेतली तरीही चालते। मी इथे लसणाचे तुकडे करून घेतलेले आहेत, बारीक बारीक लसणाच्या पाकळ्यांचे तुकडे। त्यानंतर मी इथे ऑरेंज कलरची शिमला मिरची यूज केली आहे, त्यालाही मी असं लांब लांब स्लाइस करून घेतलेलं आहे। त्यानंतर ग्रीन कलरची शिमला मिरची घेतलेली आहे, तीही अशी लांब स्लाइस करून घेतलेली आहे। आणि टोमॅटो घेतलेला आहे, आणि इथे कांदाही मी स्लाइस करून घेतलेला आहे। इथे किसान टोमॅटो सॉस घेतलेला आहे। त्यानंतर मी इथे सोया सॉस घेतलेला आहे आणि ग्रीन चिली सॉस घेतला आहे। हे ऑप्शनल आहे, असला तर ठीक आहे, नाहीतरी आणि मी इथे नूडल्स घेतलेले आहेत, जे बाजारामध्ये नूडल्स भेटतात आपले कच्चे नूडल्स ते। आणि मी इथे त्याला बॉईल करून घेतला आहे, आणि बॉईल केल्यानंतर मी याला तेल लावून घेतलं आहे, म्हणजे जेणेकरून आपले नूडल्स एकमेकांना चिटकणार नाही, असे वेगवेगळे छान व्यवस्थित राहतील। मी इथे कढई ठेवली आहे गॅसवर, त्यामध्ये मी 2-2.5 चमचे तेल टाकून घेते। तेलाला व्यवस्थित गरम होऊ देऊत। आता तेल व्यवस्थित गरम झालं आहे, मी त्यामध्ये लसण टाकून घेते, त्याचबरोबर आलं पण टाकून घेते। आणि 2 ते 3 सेकंद व्यवस्थित फ्राय झालं, जास्त फ्राय नाही होऊ द्यायचं, की लगेच मी यावर कांदा टाकून घेणार आहे स्लाइस केलेला। कांद्याला आपण हलवून घेऊयात। नूडल्स करताना कुठली आपली जी भाजी असते त्याला जास्त आपण कुक करून नाही घ्यायचं, जस्ट आपल्याला ते तेलामध्ये थोडंसं गरम याच्यावर मिक्स करून घ्यायचं असतं। आता मी टोमॅटो घालून घेते। आता टोमॅटो आणि कांदा आपण परत व्यवस्थित मिक्स करून घेऊया। आता मी ग्रीन शिमला मिरची स्लाइस केलेली आणि रेड शिमला मिरची स्लाइस केलेली घालून घेणार आहे। तुमच्याकडे अजून येलो वगैरे शिमला मिरची असेल किंवा यापैकी कुठली एक जरी असेल ती जरी यूज केली तरीही चालती। आता शिमला मिरची, कांदा, टोमॅटो व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर मी वरतून पत्ता गोबी टाकते स्लाइस केलेली। आणि पत्ता गोबी सोबत आपण याला 2 मिनिट फ्राय करून घेऊयात। तर इथे 2 मिनिट मी सर्व भाज्यांना फ्राय करून घेतले। आता मी यामध्ये आपले बॉइल्ड नूडल्स टाकून घेणार आहे। तर सर्वात अगोदर मी इथे टोमॅटो सॉस टाकून घेतली, त्यानंतर मी एक झाकण सोया सॉस टाकून घेतला, आणि त्यानंतर थोडासा चिली सॉस, आणि आता आपण याला मिक्स करून घेणार आहोत। तुम्ही बघू शकता, सॉस व्यवस्थित वापरले की नूडल्सला कलर यायला लगेच सुरुवात होते। पहा, अशा पद्धतीने इथे आपले नूडल्स तयार आहेत। मी सॉस टाकल्यानंतर याला व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे। आता आपण याला सर्व करूयात।
हे पहा, तुम्ही इथे बघू शकता आपले व्हेज हक्का नूडल्स तयार आहेत. तर तुम्हाला रेसिपी आवडल्यास नक्की ट्राय करून बघा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.